खरं तर फॅशन स्ट्रीट हे उभाटा गटाचा मोर्चाचं नाव आहे. उभाटा गटाला हिंदू नावाची ॲलर्जी आहे. जेव्हापासनं उभाटा गट काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसलंय, आपला गट काँग्रेसच्या दावणीला बांधलाय, तेव्हापासनं त्यांना पोस्टरवर हिंदू नाव लिहायला देखील लाज वाटते. त्यामुळं हिंदू जिमखाना हे मनसेनं आपल्या पोस्टरवर नाव टाकलंय, तर उद्धव ठाकरे गटानं हिंदू जिमखाना नाव न टाकता फॅशन स्ट्रीट हे नाव टाकलंय. आणि उभाटा गटाचं झाले काय, उभाटा गटाला फॅशन शो करण्यामध्ये जास्त आनंद आहे, कारण त्यांचे नेते आदित्य ठाकरे आहेत. त्यांना पब, पेंग्विन आणि पार्टी याच्यामध्ये इंटरेस्ट असतो. त्यामुळे त्यांनी आपल्या मोर्चाच्या ठिकाणाचं नाव फॅशन स्ट्रीट ठेवलेलं आहे. आणि आदित्यजी ठाकरे यांच्या नेतृत्वात उद्या फॅशन शो करण्याचा प्रयत्न केले जाणार आहे. आदित्यजी ठाकरे यांना नाईट लाईफमध्ये इंटरेस्ट असतो. आदित्यजी ठाकरे यांना पेंग्विनमध्ये इंटरेस्ट असतो, पबमध्ये इंटरेस्ट असतो आणि पार्टीमध्ये इंटरेस्ट असतो. पब, पेंग्विन आणि पार्टी याच्याबरोबर आता फॅशन शोमध्ये पण त्यांना इंटरेस्ट आहे. त्यामुळे हिंदू जिमखानाऐवजी फॅशन शो आणि फॅशन स्ट्रीटपासनं यांचा मोर्चा निघतोय.